हॅलो नमस्ते फ्रेंड, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ही डस्टर कार आहे आणि डस्टर कारच्या सीट कवरच्या मॅन्युफॅक्चरचं काम आपण आपल्या साई ऑटोमध्ये पूर्ण केलेलं आहे. आपण हे सीट कवर इन्स्टॉल देखील करून दिलेले आहेत. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता नंबर 1 क्वालिटी सीट कवर आपल्याकडे मिळत आहेत. आपण स्वतः सीट कवर मॅन्युफॅक्चर करतो आणि ते इन्स्टॉल देखील करून देतो. नुकतंच आपल्याकडे डस्टर कारच्या सीट कवरच्या मॅन्युफॅक्चरचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्याचाच व्हिडिओ आहे जो मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तुम्हालाही तुमच्या कारसाठी नंबर 1 क्वालिटी सीट कवर हवे असतील, रेडीमेड सीट कवर तर आपण देतोच आहोत, पण त्याचबरोबर तुमच्या आवडत्या डिझाईननुसार आपल्या साई ऑटोमध्ये आपण सीट कवर मॅन्युफॅक्चर देखील करतो. सो तुम्हाला तुमच्या कारसाठी सीट कवर मॅन्युफॅक्चर करून हवे असतील, आपल्या साई ऑटोमध्ये तुम्हाला ते रिजनेबल रेटमध्ये मिळतील. बेस्ट क्वालिटी विथ रिजनेबल रेट आम्ही देणार आहोत.